गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आजच्या लेक्चरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बी भैरव. आज आपण काय करू, एक सामायिक समीकरणांचं उपयोजन. हा काय आहे 1.5 आहे. ओके, आता 1.5च्या अगोदर आपण 1.4 पर्यंत शिकलेलो आहोत. त्यामध्ये मी तुम्हाला शिकवलं होतं की एक सामायिक समीकरण नेमकं काय असतं. ओके, ज्यावेळेस दोन चलातील रेषीय समीकरणांचा एकाच वेळी अभ्यास केला जातो त्यावेळेस त्याला काय म्हणतात, एक सामायिक समीकरण. ओके, आता आपल्याला त्याचं उपयोजन शिकायचं आहे. मग त्याचं उपयोजन शिकायचं म्हणजे काय करायचं, तर उदाहरणामध्ये शाब्दिक उदाहरणं असतात, त्याचं रूपांतर आपल्याला समीकरणामध्ये करायचं आहे आणि सोडवायचे आहेत. ओके, मग आपण त्याचं एक थोडंसं इंट्रोडक्शन म्हणून एक उदाहरण बघू आणि लगेचच आपण काय करू 1.5 शिकू. ओके, आता हे जे मी तुम्हाला इथं लिहून दिलेलं आहे ते पुस्तकामध्ये सोडवून दिलेलं आहे. म्हणजे काय, पुस्तकामध्ये असं दिलेलं आहे तुम्हाला त्या बॉक्समध्ये तिथं ते समीकरण लिहायचं आहे. ओके, मग आपण या ठिकाणी बघू, सार्थकचं वय साक्षीच्या वयाच्या दुपटीपेक्षा 8 वर्षांनी कमी आहे. ओके, म्हणजे तुम्हाला अगोदर गणित समजून घ्यावं लागेल, नेमकं गणित काय म्हणतं. ओके, मग या ठिकाणी एक सार्थक आहे आणि दुसरी साक्षी आहे. ओके, मग साक्षी आणि सार्थक यांच्याऐवजी आपल्याला एक अक्षर मानायचं आहे. मग तुम्ही त्याला ए मानू शकतात, बी मानू शकतात, सी मानू शकतात, कुठलंही. आपण काय करू, सार्थकला आपण एक्स मानू. ओके, सार्थक एक्स मानू आणि साक्षीला वाय मानू. ओके, आपल्याला कुठलंही एक अक्षर मानायचं आहे ना. मग आपण या ठिकाणी सार्थकला एक्स मानलं आणि साक्षीला वाय मानलं. ओके, मग या ठिकाणी काय सांगितलं ते अगोदर बघायचं. सार्थकचं वय म्हणजे सार्थक काय आहे, या ठिकाणी एक्स आहे, त्याचं वय साक्षीच्या वयाच्या दुपटीपेक्षा म्हणजे साक्षीच्या वयाची दुप्पट. साक्षीचं वय किती, वाय आहे, त्याची दुप्पट किती, 2y. ओके, दुपटीपेक्षा 8 वर्षांनी कमी. आता कमी म्हटल्यानंतर काय, मायनस चिन्ह, आणि 8 वर्षांनी कमी आहे म्हणजेच 2y - 8 कमी आहे. जर असं सांगितलं असतं 8 वर्षांनी जास्त आहे तर आपण इथं काय केलं असतं, प्लस चिन्ह लिहिलं असतं. ओके, म्हणजेच तुम्हाला यावरून असं कळेल की नेमकं याचं रूपांतर समीकरणामध्ये कसं करायचं. ओके, मग आपण ह्याचं रूपांतर असं केलं, मग याच्यापुढे तुम्ही आणखी सोडवू शकतात. काय करू शकतात, या ठिकाणी तुम्हाला एक सामायिक समीकरणामध्ये रूपांतर करायचं आहे ना. मग x - 2y बरोबर -8 याला समीकरण नंबर 1 लिहू शकतात. ओके, म्हणजेच आपण याची मांडणी केली, हे जे दिलं ते या प्रकारे लिहिलं. त्याचबरोबर दुसरं काय वाक्य सांगतं बघा, सार्थक आणि साक्षी यांच्या आजच्या वयांची बेरीज 25 वर्ष आहे. आपण काय केलं आहे, सार्थकचं वय आजचं वय ओके एक्स मानलं आहे आणि साक्षीचं आजचं वय किती, वाय मानलं. ओके, मग त्यांच्या वयांची बेरीज म्हणजेच काय, एक्स + वाय = किती आहे, तर 25 वर्ष आहे. म्हणजे आपल्याला इथं आपण 25 लिहू शकतो. याला समीकरण नंबर 2 लिहू शकतो. ओके, म्हणजे हे एक समीकरण तयार होईल, हे दुसरं समीकरण तयार होईल. हे तुम्हाला पुस्तकामध्ये नंबर 1ला दिले बघा, बॉक्स दिलेत आणि त्या बॉक्समध्ये तुम्हाला ते हे लिहायचं आहे. ओके, मग त्यानंतर आपण 3 नंबरकडे पाहू, 4 वर्षापूर्वी साक्षीचं वय. आता या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायचा असा आहे की 4 वर्षापूर्वी साक्षीचं वय म्हणजेच सार्थक आणि साक्षी या दोघांचं पण 4 वर्षापूर्वीचं वय. ओके, 4 वर्षापूर्वी साक्षीचे वय. आता बघा ही साक्षी आहे. ओके, आता 4 वर्षापूर्वी म्हणजेच काय बघा, y - 4 म्हणजेच साक्षीच्या वयाच्या 4 वर्षा अगोदर, म्हणजे आजच्या वयाच्या 4 वर्षाच्या अगोदर साक्षीचं वय सार्थकपेक्षा. आता बघा सार्थकपेक्षा 3 वर्षांनी कमी होते. इथं थोडी गडबड होते. काय बघा, सार्थकपेक्षा 3 वर्षांनी कमी होते म्हणजे सार्थकचं देखील 4 वर्षापूर्वीच असा विचार करावा लागेल आपल्याला. ओके, म्हणजेच सार्थकचं काय होतं एक्स. ओके, आणि त्याचं 4 वर्षापूर्वी x - y. ओके, 4 वर्षापूर्वी 3 वर्षांनी कमी होतं. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी असं लिहू शकतात 3 वर्षांनी कमी. म्हणजेच याला तुम्हाला जर वाटलं कंस करायचं आहे तर कंस करा, किंवा कंस नाही केला तरी चालेल. ओके, मग तुम्ही काय करा, 3 वर्षांनी कमी म्हणजेच तुम्ही या ठिकाणी लिहू शकतात x - 4 आहे बरं का, y दिसत असेल तुम्हाला 4, आणि 3 वर्षांनी कमी आहे म्हणजेच -3 लिहिलं. जर असं सांगितलं असतं
3 वर्षांनी जास्त आहे तर आपण इथं काय केलं असतं, प्लस चिन्ह लिहिलं असतं. ओके, मग यावरून आपण गणित काय करू शकतो, या ठिकाणी पहा y लिहिलं आणि हे x इकडं आणलं म्हणजेच -x बरोबर हे -4 आणि -3 किती होईल, -7 होईल. ओके, आता हे -4 आहे इकडे जाऊन काय होईल +4. ओके, मग याच्यावर जर आपण क्रिया केल्या तर आपण हे पदांची अदलाबदल करू शकतो किंवा असंच लिहू शकतो y - x = काय येईल, 7 मधून 4 गेले 3, मोठ्या पदाचं चिन्ह -3. हे एक समीकरण मिळेल तुम्हाला. ओके, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला समीकरण बनवायचे आहेत. ओके, y - x = -3 किंवा याचे जर तुम्हाला अदलाबदल करायचे असलं तर काय करावं लागेल, -x इकडं लिहावं लागेल आणि +y नंतर लिहायचे. म्हणजे तुम्ही याला असं लिहू शकतात -x + y बरोबर -3 असंही लिहू शकतात. ओके, म्हणजेच या उदाहरणावरून तुम्हाला कळेल की नेमकं शाब्दिक उदाहरणांची मांडणी कशा प्रकारे आपल्याला समीकरणामध्ये करायची आहे. ओके, म्हणजेच आपण काय करू 1.5 मध्ये जे की उदाहरणं आहेत ते आपण लगेचच घेऊया. ओके, मग आपण या ठिकाणी काय करू, पुस्तकामध्ये 6 उदाहरणं सोडून दिलेली आहेत. मग ती न सोडवता काय करू, आपण डायरेक्टली 1.5 मध्ये जे उदाहरणं आहेत ते आपण घेण्याचा प्रयत्न करू. ओके, मग आपण या ठिकाणी उदाहरण लिहून घेऊ. नेमकं गणित काय म्हणते तर आपण या लेक्चरमध्ये 2 उदाहरणं घेऊ आणि बाकीचे उदाहरणं नंतरच्या लेक्चरमध्ये घेऊ आणि हा लास्टचा पॉईंट असेल. ओके, मग हा पॉईंट संपला की आपण लगेच भूमितीचा चॅप्टर घेऊ. बघा, 2 संख्यामधील फरक 3 असून 1.5 आहे पहा. ओके, 2 संख्यामधील फरक इथं लिहितो मी, 2 संख्यामधील फरक, 2 संख्यामधील फरक 3 असून मोठ्या संख्येची तिप्पट, मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज. खूप सोपं आहे पहा, यांची बेरीज, फक्त याचं रूपांतर तुम्हाला करता आलं पाहिजे. ओके, बेरीज 19 आहे तर त्या संख्या शोधा. आता या टाईपचे गणित तुम्हाला MPSC UPSC मध्ये देखील येऊ शकतात, मग त्यावेळेस तुम्हाला फायदा होईल. ओके, आता जर व्यवस्थित लक्षात ठेवलं तर, किंवा जे MPSC UPSC करतात त्या मुलांनी देखील जर हे लेक्चर अटेंड केले तर त्यांना देखील फायदा होऊन जाईल. ओके, आता या टाईपची उदाहरणं सोडवताना सर्वात प्रथम काय करायचं तर उदाहरणाकडे व्यवस्थित बघायचे, समजून घ्यायचं नेमकं काय दिलं आहे तर. ओके, मग 2 संख्यामधील फरक. आता सर्वात प्रथम काय करावं लागेल, 2 संख्या आहेत त्यामध्ये इथं पुढं सांगितलं बघा, एक मोठी आणि लहान, म्हणजेच 2 संख्या असल्या तर एक संख्या मोठी असणार आणि एक लहान असणार. ओके, मग त्या संख्या आपल्याला x आणि y मानायच्यात. मग आपण m मानू, n मानू, असं कुठलंही मानू शकतो. ओके, पण मी इथं x आणि y मानणार आहे. ओके, मग मोठी संख्या या ठिकाणी लिहू आपण, मोठी संख्या बरोबर काय करू, x मानू, राईट, आणि लहान संख्या बरोबर y मानू. ओके, आता आपण हे मांडल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्या पुढं गणिताकडे पाहायचं. काय सांगितलं आहे, 2 संख्यामधील फरक 3 असून, म्हणजे 2 संख्यातला फरक म्हणजेच वजाबाकी 3 आहे. म्हणजेच काय करायचं आहे, पहिल्या अटीनुसार इथं लिहा, म्हणून पहिल्या अटीनुसार, अट लिहिण्याची गरज नाही, पहिल्या अटीनुसार. ओके, पहिल्या अटीनुसार काय आहे, 2 संख्यामधील फरक म्हणजेच मोठ्या संख्येमधून जर छोटी संख्या वजा केली तर या दोघातला फरक किती आहे तर 3 आहे. ओके, आता याला आपण समीकरण नंबर 1 लिहू. तसेच आता दुसरी अट काय सांगते बघू. ओके, दुसऱ्या अटीनुसार
आता या टाईपच्या गणितामध्ये काय आहे पहा, तुम्हाला फक्त याची मांडणी करता आली पाहिजे. एकदा समीकरण मिळाले की लगेच तुम्हाला मग जसं आपण याच्या अगोदरच्या उदाहरणामध्ये सोडवलं त्या प्रकारे सोडवता येतील. दुसऱ्या अटीनुसार काय आहे बघा, मोठ्या संख्येची तिप्पट. आता या ठिकाणी मोठी संख्या x म्हणजेच त्याची तिप्पट 3x, ओके. दुप्पट 2x, तिप्पट 3x, चौपट 4, पाचपट 5x, ओके. आणि लहान संख्येची दुप्पट म्हणजेच लहान संख्या y आहे त्याची दुप्पट, आणि ते काय सांगितलंय, यांची बेरीज म्हणजे इथं प्लसचं चिन्ह दिलं, आणि लहान संख्येची दुप्पट इक्वल टू काय आहे, 19 आहे. 19 आहे. झालं. हे समीकरण नंबर 2 लिहिलं आपण. आता बघा, आता समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2 कट बघायचं आणि उदाहरण सोडवायचे. तुम्हाला मी सांगितलं होतं आपल्याला जे पद कट करायचं आहे त्याच्याकडे बघायचं, ओके. आणि त्या पदाकडे बघायचं आणि त्याला कुठल्या संख्येनं गुणायचं आहे हे ठरवायचं आहे. आता जर तुम्हाला वाटलं x पद कट करायचं आहे, मग इथं आणि इथं दोन्हीकडं 3 पाहिजे म्हणजेच 3 ने गुणावं लागेल याला. जर वाटलं हे पद कट करायचं आहे तर 2 ने गुणावं लागेल. कुठलंही तुम्ही करू शकता, ओके. मग आपण काय करू, x पद कट करू. म्हणून आपण या ठिकाणी लिहू समीकरण 1 ला 3 ने गुणून. तुम्हाला माहिती बघा अशा टाईपची उदाहरणं आपण सोडवलेली आहेत. फक्त हे थोडंसं वेगळं आहे आणि पहिल्या अटीनुसार दुसऱ्या अटीनुसार उदाहरणाकडे बघायचं आणि समीकरण तयार करायचं, ओके. मग आता बघा समीकरण 1 ला 3 ने जर गुणलं तर काय होतं बघा. आता 3 न गुणायचं म्हणजेच काय होईल, 3x लिहिलं आपण, मायनस 3y होईल म्हणजेच 3y लिहिलं, बरोबर 3 त्रिक 9 होईल, ओके. 9 आणि हे समीकरण नंबर 3 असेल, ओके. म्हणजेच आपण 1 दिलं, 2 दिलं आणि येणार आहे ते तिसरं, ओके. आता त्याच्या पुढं काय करायचं आपण, तुम्हाला माहिती काय करायचं आहे, समीकरण नंबर 2 आणि 3 1 बाय 1 लिहून घ्यायचे आहेत. मग आपण कुठलंही लिहू शकतो. इथं लिहिलं 3x प्लस 2y बरोबर 19, समीकरण नंबर 2. आणि आपल्याला तिसरं पण लगेच लिहायचं आहे, 3x मायनस 3y बरोबर 9, समीकरण नंबर 3, ओके. यांच्याकडे बघायचं आहे आणि ठरवायचं नेमकं काय करायचं, ओके. आपल्याला हे पद कट करायचं आहे. दोघांना सारखे चिन्ह आहेत. सारखे चिन्ह असले तर मी तुम्हाला सांगितलं होतं वजाबाकी करायची, ओके. म्हणजे इथं वजा, इथं प्लस आणि इथं मायनस. इथं लिहा वजाबाकी करू ना. आता वजाबाकी करायची म्हटल्यानंतर काय केलं आपण, हे पद आणि हे पद कट केलं, ओके. आता 2 आणि 3 ह्या दोघांकडं प्लस प्लस चिन्ह आहेत म्हणजे यांची बेरीज होईल म्हणजेच काय होईल 5y, ओके. बरोबर 19 मधून 9 गेले, वजाबाकी केली आपण कारण 9 ला मायनस चिन्ह आहे म्हणजेच वजाबाकी होईल 10. त्याच्यानंतर काय होईल, y बरोबर 10 भागिले 5 म्हणजेच y बरोबर 5 × 5 5 2 10, ओके. y ची किंमत किती आली 2. याला कुठे ठेवायचं आहे, 1 मध्ये ठेवून 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा आणि 3 मध्ये ठेवा. कुठल्याही समीकरणामध्ये जरी ठेवलं तरी पण उत्तर तेच येईल, ओके. आता बघा, म्हणून आता समीकरण नंबर 1 कडे बघायचं आहे, x मायनस वाय इक्वल टू 3. मग आपण या ठिकाणी लिहू x मायनस वाय इक्वल टू 3, समीकरण नंबर 1. त्याच्यामध्ये 2 ठेवायचं, y बरोबर 2 ठेवायचं म्हणजेच x मायनस 2 बरोबर 3 म्हणजेच x बरोबर 3 प्लस 2 म्हणजेच x बरोबर 5, ओके. x बरोबर 5 म्हणून या ठिकाणी. आता बघा तुम्हाला प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे, तर त्या संख्या शोधा. म्हणजे x ची किंमत 5 आली आणि y ची किंमत 2 आली. ह्या दोघांची वजाबाकी किती येते, 3 येते. म्हणजे आपल्याला जर वाटलं चुकलं आहे तर आपण चेक करू शकतो तर पेजवर, ओके. मग आपल्याला एक लास्टला लाईन लिहायची आहे काय, तर त्या संख्या 5 आणि 2 आहेत किंवा असं लिहू शकतात. म्हणून मोठी संख्या 5 व लहान संख्या 3 आहे. 1 लाईनमध्ये लिहायचं आहे लास्ट, ओके. आणि झालेलं आहे, ओके.
बघा खूप सोपं आहे. या टाईपची उदाहरणं सोडविण्यासाठी काय करायचं आहे, अगोदर प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक्स आणि वाय हे चल मानायचं आहे, कशाविषयी मानायचं आहे हे पण कळायला पाहिजे तुम्हाला. ओके. आणि मग एकदा समीकरण तयार झालं की मग ते आपल्याला व्यवस्थित पाठीमागच्या पद्धतीने सोडवायचं आहे. ओके.